नमस्कार. आमचं झील नेटवर्क सोल्युशन म्हणून फर्म आहे बेळगावला. माझं नाव आहे रवी कलगडगी आणि गेले 15 वर्ष आम्ही बेळगावमध्ये CCTV, कम्प्युटर, नेटवर्किंग, त्याच्यानंतर बायोमेट्रिक्स, इन्व्हर्टर, बॅटरीज हे आमचं ऑफिस मेन हार्ट ऑफ सिटी बेळगावमध्ये आहे, खडे बाजारमध्ये. तर गेले 15 वर्षात आम्ही CCTV, TCS कंपनी, HP, डेल असे मोठे प्रोजेक्ट्स, त्याच्यानंतर इथला इन्कम टॅक्स ऑफिस इकडं सगळं आम्ही काम गेले 15 वर्ष करत आहे. तर यंदा आम्ही BPS क्लबमध्ये इथं आम्हाला एक्झिबिशनचं हे मिळालं. तर आज आम्ही इथं CCTV जे घरासाठी, फॅक्टरीसाठी, वेअरहाऊससाठी, त्याच्यानंतर तुमच्या बसमध्ये हे सगळे आम्ही डिस्प्ले केलेले आहेत. तर प्राईस पण कन्झ्युमर प्राइसेस ठेवलेले आहेत. जे कोण इथं बुक करेल त्यांना चांगलं डिस्काउंट मिळेल. आणि कालपासून जे सुरुवात झालेली आहे इथले व्हिजिटर्स चांगल्या रिस्पॉन्सने, पण व्हिजिटर्स जास्तीत जास्त घराच्यासाठीच कॅमेरा विचारत आहेत. फॅक्टरी, ऑफिस आमच्याकडे टोटल सोल्युशन फॉर ऑफिस आणि फॅक्टरीसाठी आहे.